आजची रेसिपी आहे क्रिस्पी असे साबुदाणे वडे आणि साबुदाणे वडे खूप छान असे टेस्टी बनवून तयार होतात। आणि आता उपवासही चालू आहे, श्रावण महिना सुरू आहे, तर तुम्ही नक्की हे साबुदाणे वडे करून पहा। मला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। नमस्कार, मी मीनाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। मी एक बाउल घेतला आणि एक वाटी मी साबुदाणा घेतला मोठावाला। तुमच्याकडे छोटेवाले असे साबुदाणे तरी तुम्ही घेऊ शकता। आता मी एका बाउलमध्ये टाकते आणि 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं। याच्यावरती जे काही पावडर असतं ते आपल्याला काढून घ्यायचे। पाणी टाकून व्यवस्थित असं चोळून घ्यायचे की ह्याच्यामध्ये जे पण एक्स्ट्रा काही पावडर लागलेली असते ती काढून घ्यायची पूर्ण आपल्याला। तुम्ही बघू शकता मी साबुदाणे धुवून घेतलेत, व्यवस्थित असे धुवून झालेत। आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून भिजत ठेवायचे। तर पाणी जास्त टाकल्याने काय होतं, साबुदाणे चिकट होतात, म्हणून जास्त नाही टाकायचं। मी तुम्हाला दाखवते, साबुदाण्यापेक्षा थोडंसं वरती आलं पाहिजे पाणी। हे बघू शकता तुम्ही, एवढंच वरती आलं पाहिजे की असं केल्याने काय होतं, साबुदाणे एक एक दाणेदार असे बनून तयार होतात। आणि आपल्याला हे बंद करून ओव्हरनाईट मी भिजत ठेवणार आहे। सकाळी मग व्यवस्थित ते साबुदाणे फुलणार आहे। आता 2 मी बटाटे घेतले, एक छोटा एक मोठा, कुकरमध्ये लावून मी बॉईल करून घेतले। सोलून असे आपल्याला मॅश करून घ्यायचे, जास्त मॅश नाही करायचे, थोडेसे असे बटाटे राहिले पाहिजे। आणि तुम्ही बघू शकता कसे दाणेदार असे आपले हे साबुदाणे तयार झालेले। आता आपण हे बटाटे याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे। ह्या प्रकारे तुम्ही साबुदाणे भिजवाल की खूप छान असे आपले वडे बनवून तयार होतात। हे बटाटे ॲड केलेत आणि मी 2 हिरवी मिरची घेतली आहे, ही अशी चिरून घेतली आहे। 6 ते 7 कढीपत्त्याची पानं घेतली। असं टाकल्याने ह्या साबुदाणे वड्याची चव खूप छान लागते। आणि आल्याचा तुकडा मिक्सरमध्ये थोडंसं वाटून घेतलं। जर तुम्हाला उपासामध्ये चालत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल। आणि 1 चमचा जिरा टाकले। शेंगदाण्याचा कूट टाकणार नाही ह्याच्यामध्ये, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता। आणि 2 चमचे मी तांदळाचं पीठ टाकणार आहे ह्याच्यामध्ये। ह्याच्याने साबुदाणे खूप छान असे क्रिस्पी बनून तयार होतात। आणि चवीपुरतं मीठ टाकायचं। जर उपवासाला तुम्हाला मीठ चालत नसेल तर तुम्ही सेंधा नमक वापरलात तरी चालेल। आता हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे। हे मिक्स व्यवस्थित असं आता मी हाताने करून घेते। हे बटाट्याचे जे कोटिंग आहे पूर्ण साबुदाण्याला व्यवस्थित लागले पाहिजे, त्याच्याने काय होणार, साबुदाणे वडे आपल्याला बांधायला खूप व्यवस्थित येणार। हे मी हाताने व्यवस्थित असं मॅश करून घेऊन तुम्ही बघू शकता। आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। आता हे आपण व्यवस्थित मिक्स झालं आहे। आपल्याला ह्याच्यावरती झाकण बंद करून थोडा वेळ रेस्ट करायला ठेवायचे। आता मी हे एक 15 ते 20 मिनटं ठेवलेलं आणि बघू शकता व्यवस्थित असं मिक्स झाले साबुदाणे। आता आपण काय करायचे, हात ओलं करायचे। तुम्ही तेल लावलं तर काय होणार, हे साबुदाणे वड्याचे ना बटाटे हाताला चिटकणार, म्हणून पाणी लावून घ्यायचं कधी पण, त्याच्याने हाताला चिटकणार नाही। असं गोल करून घ्यायचे। जेव्हा जेव्हा तुम्ही वडा करणार त्यावेळेला तसंच करायचं आणि गोल करून घ्यायचे आणि असं दाबून घ्यायचं। ह्याच्याने काय होणार, जेव्हा तुम्ही, ही एक महत्त्वाची टिप्स आहे, ह्याच्याने काय होणार, जेव्हा तुम्ही वडे तळणार ना ते फुलून वरती येणार। हे मी प्लेटमध्ये काढून घेते, आणखीन एक दाखवते। असंच पाणी लावून घ्यायचे आणि एक गोळा असा घ्यायचा आहे, थोडं हातावरती असं प्रेस करून गोल करून घ्यायचं आपल्याला आणि हातावरती असं दाबून घ्यायचे। तुम्ही नक्की असे वडे करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार असे वडे, छान फुलून येतात ते। आता मी थोडे करून घेते वडे। गॅस ऑन केलं आणि तेल टाकून तेल छान तापवून घेते आपल्याला। आणि मी एक छोटासा गोळा टाकून बघते, बघा असे बुडबुडे आले म्हणजे समजायचं की तेल छान तापले। आणि मी वडे थोडे तयार करून घेतले आणि गॅसची फ्लेम स्लो करायची। आता स्लो केल्याने छान असे तळे आतपर्यंत हे वडे तळून घेतले जातील। आता मी एक एक करून ह्याच्या तेलामध्ये सोडत जाते आणि आपल्याला सारखं हे पलटी करत राहायचं नाही। एक साईडने छान असा गोल्डन ब्राऊन रंग आला की मग आपण ते पलटी करून घेऊया। आता तुम्ही बघू शकता, मी थोडंसं बघते, हां व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन रंग आला आहे। आता आपण हे पलटी करून घेऊया। ह्या बाजूने पण आपल्या असंच गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत छान आपण तळून घ्यायचे। ते व्यवस्थित असा रंग आला आहे बघा, एकसारखा रंग दिसतो आहे, व्यवस्थित तळून झालेत आणि छान फुलले आहेत। जसं मी तुम्हाला ती महत्त्वाची एक टिप्स सांगितली त्याप्रमाणे करून घ्यायचं। मी एका प्लेटमध्ये काढून घेते हे। आणि आता आपण पुन्हा असेच बाकीचे वडे पण तळणार आहेत। वडा गोल करून त्याला चपटं केल्याने छान असे फुलतात वडे। आपण 3 टाकून घेऊया आणि हे पण आपण असंच खरपूस रंग येईपर्यंत छान तळून घेऊया। आता तुम्ही बघू शकता किती छान असा रंग आला, एकसारखा सर्व रंग आले, दाणेदार असे साबुदाणेही दिसत आहेत व्यवस्थित। जे भिजवण्याची आपली पद्धत आहे त्याप्रमाणे आपण भिजवले की खूप छान असे साबुदाणे वडे बनून तयार होतात। आता मी सर्व करून घेते। तुम्ही बघू शकता सर्व साबुदाणे वडे तयार झालेत आणि मी हिरव्या चटणीबरोबर सर्व केले। ह्याची रेसिपी ह्यापूर्वी मी तुम्हाला दाखवली, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही नक्की करून पहा। आणि खूप छान असे हे वडे बनून तयार झाले, रंगही एकसारखा आला आहे आणि मी तुम्हाला दाखवते आता हे किती छान असे क्रिस्पी झाले। तुम्ही बघू शकता खूप छान असे क्रिस्पी झाले ते वडे।
आणि आता श्रावण महिना सुरू आहे आणि असं उपवासही चालू आहे, तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या डेलीच्या नवीन नवीन रेसिपीजची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. लाईक करा, शेअर करा. तुमचा महत्त्वाचा वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एक रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा.